नेमन कोकणी कट्टा या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी हेल्दी अशी कोशिंबीर। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी किसलेला गाजर घेतलाय, टोमॅटो, काकडी, कांदा, किसलेला बीट, कोथिंबीर, दही, लाल तिखट आणि मीठ। आता आपण गाजर घेऊया। गाजर हा डोळ्यांसाठी चांगला असतो। बीट घेऊया, बीटनी रक्त वाढतं। आता काकडी, काकडीत पाण्याचं प्रमाण जास्त असतं। टोमॅटो, टोमॅटो स्किनसाठी चांगला असतो। आणि आता कांदा, इथे मी अर्धा चमचा मीठ आणि लाल तिखट घेतले। आता कोथिंबीर, आता दही। आता आपण एकत्र सगळं मिक्स करूया। ही कोशिंबीर लहान मुलांसाठी खूप चांगली आहे। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राइब करा। आता मी टेस्ट करतोय। वाव, यम्मी झाली आहे खूप।